सणावाराच्या ताटामध्ये त्या जेवणाची लज्जत वाढते ती त्या ताटातील कुरडया आणि पापड्याने। काय होतं, बऱ्याच वेळा गृहिणींना गव्हाची कुरडे करायला वेळ नसतो, त्या प्रोसेसला वेळ नसतो, तर त्यासाठी पर्याय म्हणून अतिशय उत्तम चवीच्या रव्याच्या अशा कुरडया आज आपण प्रतिभा फिरोदियाज किचनमध्ये पाहणार आहोत। त्याही अतिशय महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला त्यामध्ये सांगणार आहे। तर चला बनवूया रव्याच्या कुरडया कशा बनवायच्या ते। या कुरडया बनवण्यासाठी मी जी नेहमी ही भाजीची वाटी दाखवत आहे त्या आपण हे 2 वाटी आपण रवा घेतलेला आहे। रवा आपल्याला खूप जुना घ्यायचा नाही आहे, दुकानातनं चांगला फ्रेश रवा आणायचा आहे, चाळून स्वच्छ करायचा आहे आणि मगच आपल्याला हा रवा पाण्यामध्ये भिजवायचा आहे। हा मी बारीक रवा घेतलेला आहे आणि 250 ग्रॅम मी हा मोजून घेतलेला आहे। हा रवा बुडेल त्यापेक्षा जास्त पाणी घालायचं आहे आपल्याला आणि असा हा चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे। आता आपण हे 10 मिनिट असंच ठेवूया। साधारण 20 मिनिट झालेले आहे। तुम्ही पाहू शकता हे पाणी असं वर आलेलं आहे। हे जास्त न हलवता व्यवस्थित वरचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे। आता हा रवा मी सकाळीच आज भिजवते, म्हणजे आज दिवसभर आणि उद्या दिवसभर हा रवा आपल्याला भिजवायचा आहे। तुम्ही जर रवा भिजवलं पाणी काढलं तर आपला पाण्यामध्ये रवा जाऊ शकतो, म्हणून हे प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे। आता रवा बुडवून आपल्याला वर एवढं 4 बोटं पाणी राहील एवढं पाणी आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे। आता हे असंच आपण उद्या सकाळपर्यंत झाकून ठेवूया। सलग 2 दिवस सकाळ आणि संध्याकाळ मी या रव्याचं पाणी बदललेलं आहे। आज 3रा दिवस आहे। आता आपण हे वरील पाणी हळूहळू काढून घेऊया। हे वरचं पाणी मी काढून घेतलेलं आहे। हे कडेला पण आपलं लागलेलं आपल्याला काढून घ्यायचं हलक्या हाताने। आता हा चीक मी मैद्याच्या चाळणीने गाळून घेत आहे। अशा पद्धतीने मी हा चीक गाळून घेतलेला आहे। आता मला जेवढ्या कुरड्या करायच्या तेवढा मी चीक काढून घेतलेला आहे। आता आपण हा दुसऱ्या एका भांड्यात काढून घेऊया। आता मी जेवढा चीक होता त्याच्यापेक्षा मी कमी घेतले पाणी। हे अगदी खूप महत्त्वाची टीप आहे। जेवढं चीक आहे त्याच्यापेक्षा थोडे अर्ध वाटी पाणी आपल्याला कमी घ्यायचं आहे। शिवाय चीक गाळताना एक्स्ट्राचं कोणतंही पाणी आपण वापरायचं नाही, नाहीतर तुमच्या कुरडया चांगल्या होऊ शकत नाहीत। इथे मी जाड स्टीलच्या बुडाचं पातेलं घेतलेलं आहे। तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अशा कढईमध्ये सुद्धा चीक करू शकता, पण यातला चीक तुम्ही लवकर वापरायचा आहे, नाहीतर नंतर तो कडक लागतो, त्याची चव बदलते। आता हे पाणी आपण उकळून घेणार आहोत। 2 वाटी रव्याला साधारण 1 चमचा मीठ तुम्ही घेऊ शकता, म्हणजे ते कमी पण होत नाही जास्त पण होत नाही। पाण्याला उकळी आलेली आहे। एक मी लाटणं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि ते थोडंसं ओलं करून घ्यायचं आणि आता हा चीक एक हाताने आपल्याला यामध्ये मिक्स करायचा आहे आणि सतत हलवत राहायचं आहे। हे लाटणं असं गोल गोल फिरवत राहिलं म्हणजे त्याच्यामध्ये कोणत्याही गाठी पडत नाही। गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे। असं सतत कंटिन्यू हा रव्याचा चीक आपल्याला हलवत राहायचा आहे। गॅस मीडियमच आहे। साधारण 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत। आपला चीक थोडा असल्यामुळे हा लवकर शिजतो। जर तुमचा जास्त प्रमाणात असेल तर त्याला शिजायला थोडा वेळ लागतो। मी काय केलं, आता हा खाली लागू नये म्हणून असा 5 मिनिटांनी लोखंडी तवा ठेवलेला आहे। गॅस चालूच आहे आणि आपल्याला आता हा थोडासा हलवत अजून 5-7 मिनिट हा शिजून घ्यायचा आहे। आता तुम्ही जर घरात एकट्या असल्या तर 2-2 वाट्याच्या रव्याच्या कुरड्या तुम्ही सहज बनवू शकता, अवघड नाही आहे फार। हा चीक मी थोडा खाऊन पाहिला आहे, मीठ वगैरे व्यवस्थित आहे। आता यावर एक झाकण ठेवून एक वाफ येऊ देऊ। हा माझ्याकडे पितळी सोऱ्या आहे। हा स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण आपण वर्षभर वस्तू तशाच ठेवलेल्या असतात। त्यामध्ये मी आता आतून तेल लावले। ही मोठी अशी प्लेट असते शेवची, ती लावायची आहे। तिला पण तेल लावून घेतलेलं आहे। या भागालाही आपल्याला असं आतून थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे, म्हणजे आपल्याला कुरड्या करायचा त्रास होत नाही बिलकुल। आपण मध्ये मध्ये हे चीक पाहत राहायचं आहे। तुम्ही पाहू शकता आपला हा चीक आता व्यवस्थित शिजलेला आहे। एक अशी चकाकी येते आणि हे पाचे लेअर दिसायला लागतात त्याचे। साधारण 10 ते 12 मिनिटं झाले। थोडासा पाण्याचा हात घेऊन तुम्ही पाहू शकता, हे पहा असा त्याचा गोळा होतोय, म्हणजे आपला चीक
शिजलेला आहे. जर तुमचा चुकून जरी चीक कच्चा राहिला तर कुरडयाचे तुकडे पडू शकतात. आता शिजलाय की नाही ते तुम्ही थोडंसं खाऊन पण पाहू शकता. आता मी गॅस बंद करते. आता ह्या सोऱ्यामध्ये आपण हा चीक भरून घेऊ. थोडंसं असं आपटला म्हणजे आतमध्ये हवा राहत नाही आणि आपल्याला कुरड्या करणं सोपं जातं. आता हा मी व्यवस्थित बंद करून घेते. चीक आपल्याला उघडा अजिबात ठेवायचा नाही, झाकणच ठेवायचं आहे आणि गरम तव्यावरच ते पातेलं राहू द्यायचं आहे. अशा पद्धतीने गोल फिरवत आपल्याला ह्या कुरड्या टाकायच्या आहेत. फार वेडे घ्यायचे नाही आहेत आपल्याला. 2 ते 3 वेड्यातच कुरडई पूर्ण करायची आहे. अशा पद्धतीने मी या सगळ्या रव्याच्या कुरड्या करून घेतलेल्या आहेत. साधारण 15 कुरड्या यामध्ये तयार होतात. या कुरड्या मी सकाळी 9 वाजताच तयार केलेल्या आहेत. तुम्ही लवकर कुरड्या बनवा. आणि आता हा पाट मी उन्हात नेऊन ठेवणार आहे आणि खायला थोडासा चीक मी ठेवलेला आहे. तुम्हीही असा चीक थोडासा खाऊन पहा, त्याचा आस्वाद घ्या आणि या कुरड्या तयार करा. या 2 दिवस मी चांगल्या कुरड्या वाळवून घेतलेल्या आहेत. त्या दिवशी मी कुरड्या ज्या दिवशी बनवल्या त्या दिवशी मी 4 तासांनी या कुरड्या अशा उलट्या केल्या आणि त्यावर कुरड्या घातल्यानंतर तर तासाभराने मी असं एक ब्लाऊज पीस आहे माझ्याकडे, तो असा झाकण घालून ठेवलं म्हणजे त्याच्यामध्ये माझी बिलकुल धूळ गेली नाही, पक्ष्यांनी तोंड घातले नाही. आणि तुम्ही पाहू शकता त्यामुळे एकदम पांढऱ्या शुभ्र, त्यामध्ये कुठे कचरा दिसत नाही, काही नाही. या कुरड्या आपल्या अशा तयार होतात. आणि मग 2 दिवस चांगल्या कडकडीत उन्हात वाळून घेतल्यावर आता आपली ही अशी कुरडई तळायला तयार झालेली आहे. तसेच माझ्याकडे बीटची पावडर होती. ती बीटची पावडर टाकून मी या गुलाबी कुरड्या तयार केल्या होत्या. एकदम छान गुलाबी रंग आला होता, पण उन्हामध्ये त्याचा रंग थोडा उतरला आहे. तुम्ही पाहू शकता. पण मी 2-3 पापड्या बनवल्या होत्या राहिलेल्या अशा आजूबाजूच्या पिठाच्या, तर याचा रंग अगदी, ह्या मी घरातच वाळवल्या त्याच्यामुळं हा अगदी गुलाबी रंग आहे तसाच राहिलेला आहे. आपल्या रव्याच्या कुरडईच्या तारा अशा चांगल्या व्यवस्थित पडल्या पाहिजे. आता मी तेल गरम केलेलं आहे, तेलाला चांगला ताव आलेला आहे आणि आता एक कुरडई आपण तळून पाहूया. गॅस थोडा मोठा करते. हे पहा किती छान फुलली आपली कुरडई. अगदी सुंदर मस्त फुलली आहे. पांढरा शुभ्र कलर पण आलेला आहे. आणि जरी चुकून तुमच्या थोड्याशा लालसर झाल्या तर काही फरक पडत नाही, पण खायला या कुरड्या अतिशय छान लागतात. हे आपण गुलाबी पापडी पण तळून पाहूया. आपल्या या मस्तपैकी रव्याच्या कुरड्या तयार झालेल्या आहेत. योग्य टिप्ससह मी या रव्याच्या कुरड्या कशा बनवायच्या त्या सांगितलेल्या आहेत. तुम्ही पण या रव्याच्या कुरड्या अवश्य बनवा आणि मला अभिप्राय मात्र द्यायला विसरू नका.